संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। काही दिवस या मतदारसंघात अनेक वादविवाद, ह्या राज्यामध्ये सरकार ज्यांचं स्थापन झालं, युती सरकार म्हणून नाव दिलं गेलं, फडणवीस शिंदे सरकार, हे स्थापन झाल्यावर सुद्धा अखंड महाराष्ट्रात किंवा ह्या सावंतवाडी विधानसभेत सुद्धा सध्या या सरकारची परिस्थिती, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, संघटनेची परिस्थिती अशी गंभीर झालेली आहे की तुझं माझं जमेना, सत्तेशिवाय कर्मेना, अशी सध्या परिस्थिती झालेली आहे। आज कुठचाही मुद्दा घ्यायला गेलं, विकासाच्या मुद्द्यावर घ्यायला गेलं तर विकासाच्या मुद्द्यावर कुठचाही विकास करू शकलेला नाही। ज्या विकासाच्या श्रेयासाठी आपसात भांडतायत ती विकास कामं महाविकास आघाडीच्या सरकार असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि ह्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ठरलेले उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जी कामं मंजूर होती तीच कामं आज सुरुवात आहेत आणि त्याच कामांचं श्रेय लाटण्यासाठी हे आपसात भांडत आहेत। ही केविलवाणी परिस्थिती सध्या या मतदारसंघात झाली। म्हणजे काय बोलावं, सध्या भाजपचे जिल्हाध्यक्ष असतील ते केसरकरांवरती टीका करतायत, केसरकर भाजपच्या जिल्हाध्यक्षांवर टीका करतायत। जनतेचं मात्र विकास कामांचं तिथंच घोंगडं भिजत पडलंय, हे दुर्दैवाची गोष्ट आहे। मी आपल्या माध्यमातून यांना सांगू इच्छितो, तुमची युती सरकार असेल, दोघही जण सत्तेत आहात, दोघांची हिंमत काढताय। केसरकरांनी तर काय, केसरकरांबद्दल काय बोलावं, म्हणजे बोलायलाच शिल्लक ठेवलेलं नाही कुठच्या मुद्द्यावर केसरकरांनी। सध्या केसरकरांची परिस्थिती केविलवाणी झाली ही त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमधून दिसते आणि त्यांच्या वर्तणुकीमधून दिसते। म्हणजे हवाई सफर असेल, आरोंद्यातला सफर असेल, बोटिंगचा, हा केसरकरांचा बघितल्यानंतर गावागावामध्ये चर्चा आहे की केसरकर महाराष्ट्राच्या विकासासाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी फिरतात की घरातल्या विकासासाठी फिरतात, ही सध्या जनतेमध्ये चर्चा आहे। आणि जनतेमध्ये तिथले जे जमीनदार आहेत ते आमच्यापर्यंत येऊन सांगतायत ही परिस्थिती केसरकरांची आहे। म्हणजे केसरकरांनी शिवसेनेशी गद्दारी करून, उद्धव साहेबांशी गद्दारी करून सत्ता स्थापनेसाठी गद्दारी केली आणि जनतेच्या हितासाठी आपण केलं म्हणून सांगतायत ते केसरकर आज स्वतःच्या कुटुंबाची प्रॉपर्टी वाढवण्यासाठी फिरतायत। ही वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे, गावामध्ये चर्चा झालेली आहे। आज राजन तेलींबद्दल काय बोलावं, राजन तेली केसरकरांची हिंमत करतायत। माझं तर एकच म्हणणं आहे, तेलीना तुम्ही आमदारकीची स्वप्न बघताय, केसरकरांना जमत नाहीये, तुम्ही तरी करून दाखवा। टीका करण्यापेक्षा इथल्या जनतेचं भलं होईल। म्हणजे इथली जी विकास कामं रखडलेली आहेत, मी अनेक वेळा प्रेस घेतल्या, अनेक विरोधकांनी माझ्यासोबत अनेकांनी प्रेस घेतल्या। मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, बस स्थानक असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, टर्मिनल्सचा प्रश्न असेल, कबुलातदारांचा प्रश्न असेल, तेलींनी सुद्धा शब्द दिलेला होता। जेव्हा 2014 ते 2019 मध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा तेली साहेब सुद्धा इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे, कबुलातदारांचा प्रश्न मीच सोडवतोय म्हणून। म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश एवढा आहे की सत्ता स्थापन तुमची झालेली आहे, तुम्ही आज युतीचे आहात, कुठंतरी जनतेची विकास कामं होऊ द्या। सत्तेसाठी, आमदारकीसाठी एवढे लाचारपणा कशासाठी? आणि जनता बघते, जनतेला सर्व ठाऊक आहे कोण किती लाचार आहेत, कोण किती स्वार्थी आहेत, आता जनतेला कळून चुकलेला आहे।
आणि त्याच्यामुळे योग्य निर्णय ही जनता भविष्य काळात घेईलच याची खात्री आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना आहे. आणि त्याच्यामुळे जी काही टीका आरोप न होता जी विकास कामं दीपक केसरकर करू शकले नाहीत ती विकास कामं तेलीनी तरी हिंमत असेल तर करून दाखवावी. आणि केसरकरांनी आपलं रडगाणं जे प्रत्येक वेळी आहे, 3-4 पक्ष बदलले, प्रत्येक पक्षात जाल तेव्हा तंगड घालायला कोण नाही कोण तुमच्या आड येतं. ही तंगडे घालण्याची रडगाणं सोडून विकास कामं करून दाखवा. जी काही विकास कामं, म्हणजे माझं तर म्हणणं आता राहू दे, तुम्हाला कुठचं जमणार नाही, मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल, सुरक्षा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षकाचं ते ट्रेनिंग सेंटर होतं ते जमलं नाही, कबुलातदारांचा प्रश्न सोडवायला जमला नाही, हे प्रश्न, शिक्षण खात्याचा तरी प्रश्न सोडवून दाखवा एखादा. ते डीएड बीएडचे गेली 15 दिवस उपोषण करते होते, त्यांचा तरी साधा प्रश्न, म्हणजे तुमच्याच खात्याचा प्रश्न सोडवून दाखवा, तुमच्याच मतदारसंघातला केसरकरांनी सोडवून दाखवावा. साधा एक प्रश्न आहे, ह्या सिंधुदुर्गाचा सीईटी परीक्षेला अनेक मुलं ही कोल्हापूर गोवा राज्यात जायला लागतं, तो प्रश्न तरी सोडवून दाखवा. कारण अनेक मुलं ह्या कोल्हापूर अन्य राज्यात जावं लागल्यामुळे ह्या परीक्षेला मुकतात, तो तरी प्रश्न सोडवून दाखवा ना, काहीतरी करून दाखवा. बरं, ही जाहीररित्या तुम्ही तुमच्यातली प्रेस जिल्हाध्यक्षांना असं माझ्यात तंगड घालतायत, माझी हे करतायत, श्रेय लागतायत, हे लादून तुम्ही जनतेला काय सांगताय? माझ्या मते तुम्ही सिद्ध करताय तुम्ही कुचकामी आहात, तुम्ही काही करू शकत नाही आहात विकास, हे तुम्ही हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे केसरकरांबरोबर आता बोलायचंच नाही. केसरकरांनी आता आमदारकी खासदारकी जी काही स्वप्न बघतायत, पक्षाने आदेश दिल्यावर खासदारकी तुम्ही उभेच राहा. जनता तर 100% तुम्हाला धडा शिकवेलच, त्याबद्दल आमच्यासारखा शिवसैनिक सुद्धा 100% बाळासाहेबांच्या, उद्धव साहेबांच्या विचाराने कार्यरत राहणार. जिथं जिथं केसरकर पत्रकार परिषद घेतील तिथं तिथं, किंवा पत्रकार परिषद घेतली जाईल, जिथं जिथं सभा घेतील तिथं तिथं घेतली जाईल आणि केसरकरांना उत्तर विचारलं जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.